गोकुळ सोबत गोकुल। वेंगुर्ला शहरात ऑपरेशन सिंधू तिरंगा रॅली मोठ्या उत्साहात पार पडली। उपस्थित नागरिकांनी भर पावसात रॅली काढली। काश्मीरमध्ये भारतीय नागरिकांची हत्या करणारे दहशतवादी आणि त्यांना पोषणारा पाकिस्तान यांना जबरदस्त तडाखा देणाऱ्या भारतीय सैन्य बलाचं अभिनंदन करण्यासाठी ही रॅली काढण्यात आली। या रॅलीत वेंगुर्ला तालुक्यातील आणि परिसरातील बंधू भगिनी सर्व पक्षीय धर्म जातीभेद विसरून एकजुटीनं केवळ भारतीय म्हणून हाती तिरंगा घेऊन सहभागी झाले होते। भारत माता की जय, वंदे मातरम, हम सेना के साथ, ऑपरेशन सिंधू के साथ है अशा घोषणा देत रॅली उत्साहात भर पावसात मोठ्या उत्साहात वेंगुर्ला दाभोली नाका ते रामेश्वर मंदिर करत परत दाभोली नाका इथं समारोप झाला। भारतावर जेव्हा जेव्हा हल्ले झालेत तेव्हा सीमेवरील सैनिकांच्या पाठीशी देशातील प्रत्येक नागरिक उभा राहिलाय। यापुढेही आपण हीच एकजूट कायम ठेवावी असं आवाहन यावेळी करण्यात आले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।